नमस्कार मंडळी, घेऊन आलोय एक भन्नाट आणि थ्रिलर व्हिडिओ जो आहे आपल्या ऋषिकेश रिव्हर राफ्टिंगचा। हो, हाच तो व्हिडिओ आहे ज्याचा तुम्ही काही दिवसा अगोदर टीजर बघितला होता। चला तर मग करूया ऋषिकेश रिव्हर राफ्टिंगची सफर। ऋषिकेश हे शहर भारताच्या उत्तराखंड राज्यातील एक हिंदू तीर्थक्षेत्र आहे। हे गंगा नदीच्या किनारी वसलेले आहे। हिमालयाच्या पायथ्याशी वसलेल्या या गावाची ओळख हिमालयाचे प्रवेशद्वार व जागतिक योग राजधानी म्हणूनही आहे। जशी ऋषिकेशची ओळख तीर्थक्षेत्र म्हणून आहे, तशीच अजून एक ओळख म्हणजे साहसी पर्यटन म्हणजेच ॲडव्हेंचर टुरिझम। हो, ऋषिकेशमध्ये बंगी जंपिंग, पॅराग्लायडिंग, कायाकिंग, रिव्हर राफ्टिंग असे विविध साहसी खेळ असलेले कॅम्प आपल्याला खूप सारे पाहायला मिळतात। ऋषिकेश रिव्हर राफ्टिंगमध्ये आपल्याला मुख्यत्वे 4 प्रकार पाहायला मिळतात। हे प्रकार राफ्टिंगचे किती अंतर आहे आणि त्यामध्ये किती रॅपिड पॉईंट्स आहेत त्यावरून पडलेले आहेत। हे प्रकार, त्याचे अंतर आणि समाविष्ट असलेली रॅपिड यांची माहिती आपण स्क्रीनवर पाहू शकता। आमचं राफ्टिंग हे शिवपुरीपासून ते ऋषिकेशपर्यंतचं होतं, जे अंदाजे 16 किलोमीटरचं आहे आणि यामध्ये 7 रॅपिड पॉईंट कव्हर होतात आणि यासाठी अंदाजे 2 ते 3 तासांचा वेळ लागतो। सर्वप्रथम राफ्टमध्ये हवा भरून राफ्ट तयार केल्या जातात। तसेच प्रत्येकाला लाईफ जॅकेट, हेल्मेट आणि पॅडल दिले जाते आणि आपण राफ्टसोबत पूर्ण तयारीनिशी गंगा मैयाच्या किनारी पोहोचतो। नदीच्या तीरावर गेल्यानंतर प्रत्येकाला राफ्ट अलोकेट केली जाते। एका राफ्टमध्ये जास्तीत जास्त 10 लोक जाऊ शकतात, परंतु राफ्टमध्ये एक राफ्ट गाईड आणि त्याचा एक सपोर्टर असल्याने आपल्यापैकी जास्तीत जास्त 8 लोक एका राफ्टमध्ये बसू शकतात। तसेच राफ्टमध्ये बसण्या अगोदर आपल्याला राफ्टिंग गाईडद्वारे सर्व इन्स्ट्रक्शन दिल्या जातात। यहाँ पर सारी चीजें समझाई जाएगी, कैसे चलाना है, कैसे बैठना है और गिर गए तो क्या करना है। ओके, this name is Shivpuri and we will going till Zula, which is about 15-16 kilometers something, and we will passing through some interesting and tough rapids. Tough means everything is possible in this rapids. Everything can be topple there, can be fall out from the raft there. So please be ready for everything. ठीक है, वो 3 रैपिड आएंगे हमारे पास, ऐसे रोलर कोस्टर, गोल्फ कोर्स क्लब, यहाँ कुछ भी पॉसिबल होगा। ओके, जैसी राफ्ट साइड से फ्री होगा इसको रिफ्लिप करेंगे, देन आप लोगों को कैरी करेंगे और आगे चलेंगे। ठीक है गाइस, योर पैडलिंग इज वेरी मस्ट फॉर अस। पैडल होगा तो राफ्ट अच्छे डायरेक्शन पे सही तरीके से चलेगा, पैडल नहीं होगा तो डायरेक्शन पूरा बिगड़ जाएगा, क्योंकि मेरा पीछे से काम सिर्फ इसका डायरेक्शन मेंटेन करना है, उस पे एक्सेलरेट आप लोगों ने करना है। राफ्टमध्ये बसण्या अगोदर आपल्याजवळचे मोबाईल, पर्स, पाकिट अशा वस्तू जमा करून एका वॉटरप्रूफ बॅगमध्ये घालून त्या राफ्ट गाईडजवळ द्याव्या लागतात। राफ्टमध्ये बसल्यानंतर पुन्हा एकदा आपले लाईफ जॅकेट व्यवस्थित बसले आहे का नाही हे राफ्ट गाईडद्वारे चेक केले जाते। जॅकेट लूज असल्यास ते व्यवस्थित टाईट करून फिट केले जाते। आज कुछ तूफानी करने हैं। बोलो गंगा मैया की जय, जय भवानी, जय शिवाजी। ओके, स्टॉप, ऑल स्टॉप, लुक एट एवरीवन। Now we are going for the next rapid. Rapid name is Return to Center. This is the minor one, but वो चट्टान की तरफ जाएगी है। डायरेक्शन मेंटेन हमने करना है, शांत रह के पैडलिंग करनी है, फास्ट। 1 2 3 go forward together, come on। शोर नहीं। Okay, stop. Say Ganga मैया की।
गेट रेडी, अभी खत्म नहीं हुआ रैपिड। फॉरवर्ड फॉरवर्ड, स्टॉप, ऑल स्टॉप। रिलैक्स, कैसा रहा? जय गंगा मैया की। So team, now we are going for the next rapid. Rapid name is roller coaster. This is the big one and long one. First major rapid for us. Okay. Please make your foot grip properly and do the hard paddling in this rapid. Hard means hard. Okay. Now say Ganga Maiya ki. Ganga Maiya ki. चलिए forward, let's go. Forward all together, come on. Guma. Forward, fast, fast. Come on, fast. Forward, come on. Come on, guys, come on. Come on, come on, forward. Forward, come on. All forward, all forward. Come on, forward. Forward all, come on. Keep rowing, guys. Chalao, chalao. Chalao, chalao, एक साथ. चलाइए चलाइए चलाइए, एक साथ एक साथ एक साथ, टुगेदर. Synchronize, synchronize, come on. Synchronize, come on, guys. Woo! Okay, stop, relax. So, कैसा रहा? बोलो गंगा मैया की. चिड़ी मिड़ी धूम धड़ाका. चिड़ी मिड़ी धूम धड़ाका. चिड़ी मिड़ी धूम धड़ाका. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. So guys, now we are going for the golf course. This is the daddy of the rapids. Maximum rapid है. सब लोग अच्छे से टॉप पैडल करेंगे, ठीक है. टॉपल फॉल आउट हो गया तो सेंस में रहना है और कोशिश ये करना है कि टॉपल फॉल आउट नहीं हो, ठीक है. सब लोग आ जाओ फटाफट. गंगा मैया की. ऑल द बेस्ट टीम. फॉरवर्ड फॉरवर्ड, कीप क्वाइट एंड जस्ट कॉन्सेंट्रेट. स्टॉप. बिल्कुल फास्ट है. सामने देखो, मेरी तरफ मत देखो, बस कान मेरी तरफ रखो. 1 2 3 go forward, fast, come on, fast guys, fast, come on, fast, fast, come on, fast, come on, come on, come on, fast, come on, fast, come on, forward, together, come on. So team, now we are going for the clubhouse. Forward please, forward, forward now, forward. Forward, forward. Okay, stop. Go, jump up, go. Rope hold करके. Rope hold करके, come on. Back wheel down. सर आप अंदर आ जाओ, नहीं जा रहे हो, अंदर आ जाओ, अंदर आओ. पूरा
बीच में, गुड। थोड़ा इधर, इनके क्लोज, आप क्लोज हो जाओ तीनों। क्लोज रहना, क्लोज क्लोज रहो, क्लोज, एक दूसरे के क्लोज। आप उधर, मुंह बंद रखो। चल रहा है। गंगा मैया की जय भवानी। Move on, bro. चलिए ब्रो, अब आना है वापस। कैसे? मैं लास्ट आऊंगा। आपने रोप होल्ड करना है और उसको नीचे प्रेस करना है। मैं यहाँ से पुल करूंगा। 1 2 3 एंड अप, प्रेस करो, गुड। चलिए, जैसे आपको पुल करा उनको पुल करो। ब्रो, रोप नीचे प्रेस करना है, दोनों हाथ से दीवार पे चढ़ते हैं। ये रोप इसको नीचे प्रेस करो। हाँ, गुड, कम ऑन। चलो, एक दूसरे को पुल करो एक दूसरे को, कम ऑन। उधर चलो सर। पुल करो, कम ऑन। सर, उन्हें पुल करो सबको। उनका पुल करो। अपने पोजीशन पकड़ो, अपने पोजीशन पकड़ो। पैडल लीजिए, अपने पैडल। यात्रा का आनंद लो भाई। तो कैसा रहा? Okay team, now we are going for the next rapid. Rapid name is initiation plus body surfing is rapid के बाद jump out बोलूंगा आप लोगों को स्टिल में, ठीक है? चलिए 1 2 3 and go forward. Come on. Together, come on, एक साथ. Forward, together, come on. Yes, please. Forward. Come on, forward. Yay! Forward. Come on, forward. Come on, एक साथ. Okay, stop. देखिए सब लोग इधर। चिड़ी बड़ी धूम धड़ाका, चिड़ी बड़ी धूम धड़ाका। गंगा मैया की फॉरवर्ड ऑल टीम, कम ऑन, एक साथ। Stop, relax team. Stop, relax.
कैसा लग रहा है ये नज़ारा आप लोगों को? खूबसूरत था। सही है, सही बहुत सही है, सही दूध का बना दही। अंदाजे अर्ध्यापेक्षा जास्त अंतर पार केल्यानंतर आपण क्लिफ जंपिंग पॉईंटला पोहोचतो। इथे आपल्या राफ्ट किनाऱ्यावर घेतल्या जातात आणि आपल्याला अंदाजे 30 ते 40 फुटावरून गंगेमध्ये उडी मारण्यास सांगितले जाते। हा अनुभव म्हणजे पण भारीच आहे, एकदम थरार। आणि इथेच आपल्याला गरमागरम मॅगी आणि चहा मिळतो। छत्रपती शिवाजी महाराज की जय। क्लिफ जंपिंगचा थरार आणि गरमागरम मॅगीचा आस्वाद घेतल्यानंतर आपला पुढील प्रवास सुरू होतो आणि काही छोटे रॅपिड पास केल्यानंतर आपण ऋषिकेशला म्हणजेच लक्ष्मी झुल्याला पोहोचतो। Okay team, now we are going for the last rapid. Rapid name is hill turn, okay? Say Ganga Maiya ki jai! Forward, come on, move! लास्ट रॅपिड पॉईंट हिल टर्न झाल्यानंतर लगेच राम झुला येतो आणि आपली रिव्हर राफ्टिंग राईड इथं कंप्लीट होते। तर मित्रांनो, हा ऋषिकेश रिव्हर राफ्टिंग व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असल्यास लाईक नक्की करा। पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये। धन्यवाद।